नमस्कार संगीत रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत आहे आज मी तुम्हाला खेकड्यांचे झणझणीत असं कालवण बनवून दाखवणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा खेकडांचं कालवण बनवण्यासाठी इथं मी खोबरं भाजून घेतलेलं आहे कांदा सुद्धा भाजून घेतलेला आहे आणि आलं लसूण थोडीशी कोथंबीर घेतलेली आहे आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आता मी हे वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आता मी खेकडं साफ करून घेतलेले आहेत आणि चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत तर तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ दिसत आहेत खेकडं तर एका ब्रशने मी स्वच्छ घासून साफ केलेले आहेत खेकडं अजिबात घाण ठेवलेली नाही तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे साफ करून घ्यायचे आहेत आता कालवण बनवण्यासाठी गॅसवर एक पातील ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तीन टोपण तेल टाकायचं आहे आता आपलं तेल गरम झालेलं आहे तर वाटण टाकायचं आहे आता वाटण तेलामध्ये पाच मिनिट परतून घ्यायचं आहे आता वाटण परतून झालेलं आहे त्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे दोन मोठे चमचे घरचा मसाला किंवा लाल तिखट टाकायचा आहे तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता पण खेकडांचे कालवण तिखट केले तर खूप छान लागते आता दोन चमचे चिकन मसाला टाकायचा आहे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता मसाला एकजू करून घ्यायचा आहे आता आपला मसाला एक ज्यूस झालेला आहे त्यामध्ये स्वच्छ केलेली खेकडे टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपला मसाला आणि खेकडे एक ज्यूस झालेले आहेत तर पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटं झालेली आहेत तर तुम्ही पाहू शकता मसाला पण छान शिजलेला आहे आणि खेकडांच्या आतपर्यंत गेलेला आहे तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीचे बटन आहे त्यावर क्लिक करा म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील आता मी इथं तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे तर तुम्हाला जर रस्सा कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही पाणी कमी जास्त टाकू शकता आता आपल्याला कालवण पंधरा ते वीस मिनिट शिजून घ्यायचं आहे आता आपलं खेकडांचं झणझणीत कालवण तयार झालेलं आहे तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेलं आहे कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू